नमस्कार. तुमच्या घरी पानाफुलांची गौराई आहे पण मुखवटे नाहीत. पण गौराईला साडी नेसवण्याची तर इच्छा खूप आहे, पण मुखवटे नसल्यामुळे काय करायचं हा प्रश्न तुमच्याही मनात असेल ना. तर आजचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने पानाफुलाच्या गौराईला सुंदर आणि पारंपरिक अशी कोल्हापूरच्या अंबाबाईच्या रूपातील साडी आज आपण नेसवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील आणि ते व्हिडिओज तुमच्याकडून मिस होऊ नयेत यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला हा अंबाबाईचा लुक कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.